नमस्कार, नीताज व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण गावाकडे शेण्या कशा तयार करतात हे पाहणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। हे गाईचं शेण शेजारच्या मंगल काकू आणि मम्मीने गोळा करून आणले आहे। आता हे शेण आपण पायाने मळून घेऊ। शेण मळून घेतले तर शेणी घालायला सोपे जाते, शिवाय त्या घालताना मोडतही नाहीत। मी आणि मंगल काकू शेणाचे गोळे करत आहोत आणि मम्मी शेण्या थापत आहे। शेणाचे गोळे करताना त्याला बाहेरून सुक्या गवताचा भुसा लावतात, जेणेकरून ते जमिनीला चिटकत नाही आणि पटकन सुकतात। मम्मी जमिनीवर सुक्या गवताचा भुसा पसरत आहे। हा गोळा जमिनीवर टाकून दोन्ही हाताने तो भाकरीसारखा थापून घेऊ। सध्या खूप ऊन पडते म्हणून शेण्या लवकर सुकतील। पावसाळ्यात जेव्हा मच्छरचा प्रादुर्भाव वाढतो तेव्हा गावाकडे शेण्यांची धुरी करतात। त्याशिवाय चूल पेटवताना देखील शेण्या कामी येतात। भारतात बऱ्याच ठिकाणी शेण्या जाळून जी राख उरते त्याचा उपयोग त्वचेचे विविध विकार दूर करण्यासाठी केला जातो। तसेच झाडामाडांना घालून त्याचा खत म्हणून पण वापर केला जातो। काल बनवलेल्या शेण्या एका बाजूने सुकल्या आहेत, त्या परतून घेऊ। चला तर मग आजसाठी एवढेच। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।